राज्याच्या आरोग्य विभागात कोणकोणते उपक्रम राबवले जातात, कशा पद्धतीने काम केले जाते आणि याची माहिती देणाऱ्या प्रदर्शनाचं आयोजन हे आरोग्य मंत्री तानाजी सावंत यांनी केलंय आणि याचाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी कल्पना नळसकर यांनी. पाहूयात. आरोग्य विभागाने वर्षभरामध्ये कोणते उपक्रम केले, कोणते उपक्रम चालत आहे त्याचं इथे प्रदर्शन लावण्यात आलेलं आहे. आपला दवाखाना असेल किंवा हिरकणी कक्ष असेल, वेगवेगळे उपक्रम जे आरोग्य विभागाद्वारे लावले जातात त्यांचं इथे डेमो ठेवलेलं आहे. कशा पद्धतीने आपला दवाखाना आहे, त्याचे किती रूम्स आहे त्याचा संपूर्ण डेमो केलेला आहे. तर इथे एक्सप्रेस म्हणून जे आहे कोणतं मील असतं ते इथे आहे, पूर्ण तिथे लावलेलं आहे, दाखवलेलं आहे. तर इथे हिरकणी कक्ष आहे, बाह्य रुग्णालय, या सगळ्यांचं इथे प्रदर्शन लावलेलं आहे आणि व्यवस्थितपणे मांडलेलं आहे. आपण त्याच्यात जाणून घेऊया की कोणते कोणते उपक्रम जे आहे ते वर्षभर चालतात, काय महत्त्व आहे, कोणते कोणते उपक्रम आहे आरोग्य विभाग जे राबवत आहे. आरोग्य विभागामार्फत आपण वेगवेगळ्या प्रकारची आई सी करतो, त्याच्यामध्ये क्षयरोग दूरीकरण कार्यक्रम आहे, सिकलसेल आजार नियंत्रण कार्यक्रम आहे, आयुष्यमान भव कार्यक्रम आहे, त्यानंतर तर मधुमेह नियंत्रण कार्यक्रम आहे, असंसर्गजन्य नियंत्रण कार्यक्रम, असे वेगवेगळ्या पद्धतीचे आरोग्यावर आधारित उपक्रम आपण राबवतो. आपला दवाखाना असेल किंवा आहारामध्ये कोणत्या वस्तूंचा वापर करावा यासाठी आपण बघू शकतो. आकर्षक पद्धतीने इथे सगळे डेमो ठेवलेले आहे आणि त्याची माहिती देण्यात आलेली आहे. त्यामुळे आरोग्य विभाग किती तत्पर आहे हे सांगण्यासाठी तानाजी सावंत त्यांचा कुटी नंबर 24 आहे, तिथेच बाजूला हे संपूर्ण प्रदर्शन लावण्यात आलेलं आहे आणि आरोग्य विभाग कशा पद्धतीने काम करतं त्याची माहिती या प्रदर्शनाच्या माध्यमातून देण्यात येते. कल्पना नसकर, लोकशाही मराठी, नागपूर. लोकशाही मराठी, ऐका, पहा, जागरूक रहा.